विजय निरपुडकर ब्रह्मदेव देवगड 4.5 2 लास्ट बॉल विजय निरपुडकर 4.5 ब्रह्मदेव देवगड व्हॉट्सअप केला तो फोन उचलत नाही. नेक्स्ट आहे शशांक गडे वीरब्रह्म 500 1000 ब्रह्मदेव 1000 ब्रह्मदेव 1000 आहे ब्रह्मदेव 1001 ब्रह्मदेव शशांक गडे 1002 ब्रह्मदेव शशांक गडे 1003 सोल्ड. थँक्यू. Next player है मोहित पाटल and from Vekurla मोहित पाटल. मोहित पाटल 500 साई क्रिकेटर्स 500 मोहित पाटल साई क्रिकेटर्स 500 anyone साई क्रिकेटर्स 500 एक मोहित पाटल 1000 प्रणव मेघेश्वरी 1000 1,500 साई क्रिकेटर्स 1,500 मोहित पाटल 1,500 साई क्रिकेटर्स मोहित पाटल 1,001 मोहित पाटल साई क्रिकेटर्स 1,002 मोहित पाटल साई क्रिकेटर्स 1,003 सोल्ड. नेक्स्ट प्लेयर त्रिमूर्ती वजे फोटो डिस्प्ले करा. झालं आला आवाज आला. त्रिमूर्ती वजे 500 वीरब्रह्म 500 आवाज आला. वीरब्रह्म 500 त्रिमूर्ती वजे 1000 साई क्रिकेटर्स 1000 साई क्रिकेटर्स 1000 त्रिमूर्ती वजे 1 साई क्रिकेटर्स त्रिमूर्ती वजे 2 साई क्रिकेटर्स त्रिमूर्ती वजे 3 सोल्ड 1000. पुढे प्लेयर आहे विश्वास भटगावकर. विश्वास भटगावकर इनिवन एक विश्वास भटगावकर 2 500 बीवाय 500 बीवाय 500 502 503 सोल्ड बीवाय 4 विश्वास भटगावकर. नेक्स्ट प्लेयर and from भटवाडी हर्षद कशाळीकर वीरब्रह्म 500 योद्धेय 1000 1500 2 अडीच लाईव्ह 3 3.5 योद्धा 4 4.5 5 5.5 विवाय हर्षद कशाळीकर 6 प्रणव 6 हर्षद कशाळीकर प्रणव मेघेश्वरी 6 प्रणव मेघेश्वरी हर्षद कशाळीकर 6.5 विवाय 6.5 विवाय हर्षद कशाळीकर 6.5 हर्षद कशाळीकर विवाय स्पोर्ट 6.5 1 हर्षद कशाळीकर विवाय स्पोर्ट 6.5 2 लास्ट बॉल हर्षद कशाळीकर 6.5 विवाय स्पोर्ट 3 सोड
प्लेयर नेक्स्ट प्लेयर है नेक्स्ट प्लेयर है मैट्रॉन हाँ नेक्स्ट प्लेयर है मैन फ्रॉम अडेली कृष्णा जोशी पाचशे योद्धा कृष्णा जोशी सायकल 1000 1500 योद्धा 1500 2000 सायकल क्रिकेटर कृष्णा जोशी 2000 2500 योद्धा टीम VYT सायकल क्रिकेटर 3.5 सायकल क्रिकेटर कृष्णा जोशी 3.5 4 4.5 योद्धा 4.5 कृष्णा जोशी योद्धा 11 4.5 सायकल क्रिकेटर 5 5.5 VY 5.5 कृष्णा जोशी वीरब्रह्म 6 कृष्णा जोशी वीरब्रह्म 6 6.5 VY 7 वीरब्रह्म 7 वीरब्रह्म 7 VY 7.5 कृष्णा जोशी 7.5 सायकल क्रिकेटर 8 VY 8.5 कृष्णा जोशी 8.5 VY 4 कृष्णा जोशी 8.5 1 9 सायकल क्रिकेटर 9 सायकल क्रिकेटर कृष्णा जोशी 9 1 9.5 VY 9.5 कृष्णा जोशी VY 4 9.5 1 VY 4 कृष्णा जोशी 9.5 2 सायकल क्रिकेटर 10 कृष्णा जोशी सायकल क्रिकेटर 10 1 कृष्णा जोशी योद्धा 11 10.5 योद्धा 11 10.5 1 10.5 कृष्णा जोशी अजून आहे ते बघा 2 11 सायकल क्रिकेटर 11 कृष्णा जोशी सायकल क्रिकेटर 11 1 11.5 योद्धा 11 योद्धा 11 कृष्णा जोशी 1 कृष्णा जोशी योद्धा 11 2 सायकल क्रिकेटर 12 कृष्णा जोशी 12,000 पॉइंट सायकल क्रिकेटर 1 कृष्णा जोशी मॅन फ्रॉम अडेली सायकल क्रिकेटर 12,000 पॉइंट 2 कृष्णा जोशी मॅन फ्रॉम अडेली लास्ट बॉल सायकल क्रिकेटर 12,000 सोल्ड पुढील खेळाडू मॅन फ्रॉम पाचगाव विनायक दांडेकर वीरब्रह्म 500 विनायक दांडेकर फोटो डिस्प्ले करा 500 1000 VY 1000 विनायक दांडेकर VY 1000 1 विनायक दांडेकर 1000 पॉइंट VY स्पोर्ट 1,500 प्रणव नवेश्वरी 1,500 विनायक दांडेकर 2000 VY स्पोर्ट 2000
2001 2,500 3,000 विवाह स्पोर्ट 3,000 विनायक उर्फ रोहित दांडेकर 2,500 3,000 योद्धा 11 3,000 योद्धा 11 विनायक दांडेकर योद्धा 11 3,001 विनायक दांडेकर योद्धा 11 3,000 2 3,500 4,000 विवाह स्पोर्ट 4,000 विनायक दांडेकर 4,500 योद्धा 11 विनायक दांडेकर योद्धा 11 4,500 एक हो 4,500 विनायक दांडेकर योद्धा 11 4,500 पॉइंट 5,000 विवाह स्पोर्ट 5,000 विवाह स्पोर्ट 5,000 विनायक दांडेकर 5,001 विनायक दांडेकर विवाह स्पोर्ट 5,002 बॉक्सच घेऊन जा विनायक फिरव ना, दांडेकर फिरव ना. लास्ट बॉल विवाह स्पोर्ट विनायक दांडेकर सोल्ड 5,000 पॉइंट नेक्स्ट प्लेयर सुनील जोशी मैन फ्रॉम वेंगुर्ला नेक्स्ट प्लेयर सुनील जोशी 500 ब्रह्मदेव 500 1000 1,500 2,000 2,500 3,000 3,500 4 सुनील जोशी 4.5 5 5.5 6 7.5 7 7.5 8 सुनील जोशी 8.5 वीरब्रह्म 8.5 सुनील जोशी मॅन फ्रॉम वेंगुर्ला सध्या तरी वीरब्रह्म 8.5 9 9.5 सध्या तरी वीरब्रह्म 9,500 पॉइंट सुनील जोशी वीरब्रह्म सुनील जोशी 9,500 पॉइंट 1 सुनील जोशी वीरब्रह्म 6 10.5 वीरब्रह्म 10.5 सुनील जोशी 10.5 वीरब्रह्म 10.5 11 योद्धा 11 योद्धा 11 सुनील जोशी 11 1 11 सुनील जोशी योद्धा 11 2 11.5 वीरब्रह्म 11.5 वीरब्रह्म 1 11.5 सुनील जोशी वीरब्रह्म 2 11.5 लास्ट बॉल वीरब्रह्म सुनील जोशी 11.5 सोल्ड वीरब्रह्म पुढील प्लेयर श्रीदत्त केळकर मॅन फ्रॉम गोवा 500 योद्धा 500 1000 वीरब्रह्म 1000 श्रीदत्त केळकर कृपया मला जनता संघ लॅपटॉपवर जाऊन बघायचे 1,500 2 वीरब्रह्म 2 3 3.5 4 4.5 5 सध्या तरी वीरब्रह्म 5,000 पॉइंट 5,001 श्री दत्त केळकर वीरब्रह्म 5,000 2 श्री दत्त केळकर लास्ट बॉल वीरब्रह्म 5,000 सोल्ड 5,000 पॉइंट श्री दत्त केळकर सोल्ड टू वीरब्रह्म नेक्स्ट प्लेयर मॅन फ्रॉम नांदगाव आर्यन गोगलकर एक बॉल खेळाडू अतिशय उत्कृष्ट खेळाडू 500
500 सायकल रेडर्स 500 आर्यन गगनराज सायकल रेडर्स 500 आर्यन गगनराज सायकल रेडर्स 500 पीवाय 1000 1500 वीरब्रह्म 2000 अडीच 3 3.5 4 4.5 5 5.5 आर्यन गगनराज सध्या वीरब्रह्म 5,500 पॉइंट आर्यन गगनराज 5,500 6,000 6,500 सध्या 6,500 वीरब्रह्म 7,000 ब्रह्मदेव 7.5 विवाह 8 8.5 ब्रह्मदेव 9 हॅलो 9.5 10 10.5 हो हो आज जरा नाही होत 11 11.5 12 12.5 रविवार 13 बंद असतं आमचं 13,000 सध्याचे ब्रह्मदेव हो देवगड सोमवारी असणार हो. 13.5 विवाह रात्रीची ऑर्डर 14 द्यावी ब्रह्मदेव लागते 6 वाजे 14 दुपारचं चालू असतं ब्रह्मदेव 14 विवाह आफ्टर आर्यन गगनराज हा ऑर्डर 6 वाजेपर्यंत ऑर्डर द्यावी लागते 14.5 विवाह स्पोर्ट 15,000 ब्रह्मदेव हो चालेल चालेल सध्या 15,000 आर्यन गगनराज 15.5 विवाह स्पोर्ट 16 प्रणव महेश्वरी वाईल्ड कार्ड एंट्री 16.5 विवाह 16.5 आर्यन गगनराज विवाह स्पोर्ट 16,500 पॉइंट 1 विवाह स्पोर्ट आर्यन गगनराज 16,500 पॉइंट ऐकून कॉल 2 17,000 ब्रह्मदेव देवगड 17,000 17,000 विवाह स्पोर्ट 17,000 18,000 विवाह स्पोर्ट 18,000 आर्यन गगनराज 18,000 पॉइंट 17 विवाह स्पोर्ट 1 आर्यन गगनराज 18,000 पॉइंट विवाह स्पोर्ट 19,000 ब्रह्मदेव देवगड आर्यन गगनराज फ्रॉम नांदगाव 19,000 ब्रह्मदेव देवगड 1 एपीके स्टँड नाहीये आर्यन गगनराज 19,500 विवाह स्पोर्ट 19,500 1 आर्यन गगनराज 19,500 पॉइंट विवाह स्पोर्ट 2 19,500 पॉइंट आर्यन गगनराज एनीवन सोल्ड आर्यन गगनराज 19,500 पॉइंट सोल्ड टू विवाह स्पोर्ट नेक्स्ट प्लेयर हिरप्पन जोशी मॅन फ्रॉम गोवा 500 वीरब्रह्म 500 1000 योद्धा 3,000 2,000 अडीच हिरप्पन जोशी 2,500 वीरब्रह्म 3,000 योद्धा 3,500 वीरब्रह्म 3,500 वीरब्रह्म 3,500 हिरप्पन जोशी 3,500 1 हिरप्पन जोशी 3,500 पण वीरब्रह्म 2 3,500 लास्ट कॉल हिरप्पन जोशी 3,500 4,000 4,500 वीरब्रह्म 4,500 5,000 योद्धा 11 हिरप्पन जोशी 1 5,000 हिरप्पन जोशी योद्धा 11 2 लास्ट कॉल हिरप्पन जोशी योद्धा 11 5,000 टीम सोल्ड असा नाही रे मग म्हणणार काय पाल घेतली 5,000 अमोलदा लक्ष नाही नेक्स्ट प्लेयर आदित्य बोंडाळे
500 वीरब्रह्म 500 हो स्टँडचं काय केलं बा? वीरब्रह्म 500 आदित्य बोंडाळे हातात धरून कशाला तू अरे फिरवायला लागतं ना. कशाला एक असं आदित्य बोंडाळे हे लावून 500 हे आडवं हे लावून ठेव 500 आदित्य बोंडाळे कुणकेश्वर देवगड धनराम कुणकेश्वर देवगड 500 वीरब्रह्म 1 स्टँडला लावून ठेव ना आडवं कर ना 1000 योद्धा लेवल सेवत नाही त्यांचं मराठी बघून घे 1000 योद्धा लेवल 1000 1 जातोय ना आदित्य बोंडाळे योद्धा लेवल 1000 पॉइंट्स 1 2 आदित्य बोंडाळे लास्ट बॉल योद्धा लेवल 1000 पॉइंट सोल्ड नेक्स्ट प्लेयर अविनाश हर्डीकर मॅन फ्रॉम राजापूर अविनाश हर्डीकर आदित्य बोंडाळे मॅन योद्धा लेवल नेक्स्ट प्लेयर है अविनाश हर्डीकर मॅन फ्रॉम राजापूर 500 1000 वीरब्रह्म टीडीवर अविनाश हर्डीकर मॅन फ्रॉम राजापूर 1000 पॉइंटला 1500 पॉइंट योद्धा लेवल योद्धा लेवल 1500 2000 कडक जोशी 2000 2500 योद्धा लेवल योद्धा लेवल 2000 2500 1 अविनाश हर्डीकर योद्धा लेवल 2500 पॉइंट 2 योद्धा लेवल अविनाश हर्डीकर 2500 फुल आदित्य बोंडाळे किती नेक्स्ट प्लेयर तन्मय लाटा 500 वीरब्रह्म तन्मय लाटा राजू कपडे 500 तन्मय लाटा 500 वीरब्रह्म 500 तन्मय लाटा 1 तन्मय लाटा वीरब्रह्म 2 500 पॉइंट इस प्राइस तन्मय लाटा 5500 पॉइंट वीरब्रह्म सोल्ड नेक्स्ट प्लेयर मॅन फ्रॉम टोलस लेफ्ट आर्म बॉलर अवधूत मराठे मॅन फ्रॉम टोलस अवधूत मराठे पालकांना सूट घेऊन येते सूट लागतात त्याला पालकांना एनिवन अवधूत मराठे 1 अवधूत मराठे लेफ्ट आर्म बॉलर है 500 विवाद 1000 योद्धा 1000 पॉइंट योद्धा लेवल 1000 अवधूत मराठे 1001 पॉइंट योद्धा लेवल 1500 वीरब्रह्म 1500 पॉइंट वीरब्रह्म 1501 1502 अवधूत मराठे वीरब्रह्म 1503 सोल्ड वीरब्रह्म मॅन फ्रॉम कुडाळ वल्लभ गगनग्रास एनीवन वल्लभ गगनग्रास बॉलर है पेसर बॉलर एनीवन 500 वीरब्रह्म 501 वल्लभ गगनग्रास वीरब्रह्म 502 1000 1500
1500 वीरब्रह्म वल्लभ गगनग्रास 2000 2500 2500 वल्लभ गगनग्रास वीरब्रह्म 2501 3000 3000 प्रणम्य योगेश्वरी 3001 3002 3500 वीरब्रह्म 3500 3501 वल्लभ गगनग्रास 3500 2 वल्लभ गगनग्रास वीरब्रह्म 3500 3 सोल्ड. नेक्स्ट प्लेयर अनुप दामले उत्कृष्ट मेकॅनिक 500 ब्रह्मतेज देवगड 500 501 अनुप दामले ब्रह्मतेज देवगड 500 2 अनुप दामले ब्रह्मतेज देवगड 500 पॉइंट्स 3 सोल्ड. नेक्स्ट प्लेयर वल्लभ गगनग्रास 3.5. नेक्स्ट प्लेयर आहे कोण रे सुमंगल काळे उत्कृष्ट कॉमेंटेटर फोटो एनिवन सुमंगल काळे 500 प्रणम योगेश्वरी 500 लेफ्ट हँडेड बॅट्समन तसाच अडीनडीला बॉलिंग 501 सुमंगल काळे योद्धा 11000 1500 2000 प्रणम योगेश्वरी 2000 सुमंगल काळे 2000 2001 2002 2000 पॉइंट्स 2500 वीरब्रह्म 3000 प्रणम्य योगेश्वरी सुमंगल काळे 3000 पॉइंट्स 1 3000 पॉइंट्स 2 प्रणम्य योगेश्वरी 3000 पॉइंट्स सुमंगल काळे सोल्ड. हे पॉइंट बिंट सांगायचं का कोणाला 3000 सांगायचं का कन्फर्म आहे क्रॉस होईल सांगू ना हे काय प्लेअर काय करायचं पॉईंट सांगायचे काय योगेश्वरी 3000. नको ना माहिती आहे ना सगळ्यांना ओके हरकत नाही. चला ठीक आहे. नेक्स्ट प्लेअर हा नेक्स्ट प्लेअर आहे दुर्वांग परांजपे मॅन फ्रॉम सिंधुदुर्ग. दुर्वांग परांजपे सिंधुदुर्ग माहित नाही तो कुठनं असणार 500 दुर्वांग परांजपे 500 वीरब्रह्म 501 दुर्वांग परांजपे 500 502 दुर्वांग परांजपे 500 3 सोल्ड. तू वीरब्रह्म 500 पॉइंट्स कोणाला गेला रे दुर्वांग वीरब्रह्म 500 पॉइंट्स. 500 पॉईंट. नेक्स्ट प्लेअर आहे सर्वेश सोमण उपस्थित खेळाडू सर्वेश सोमण 1 500 VY स्पोर्ट्स 500 VY स्पोर्ट्स 500 सर्वेश सोमण 1 502 VY स्पोर्ट्स सर्वेश सोमण 503 सोल्ड. चव्हाण सप्रू कोण नेक्स्ट प्लेअर सर्वेश सोमण कोणाकडे 500 VY नेक्स्ट प्लेअर आहे सातले
श्रीपाद सादले. मॅन फ्रॉम हुमरस 500 1000. योद्धा 11,000. वीरब्रह्म 1,500. वीरब्रह्म 1,500. श्रीपाद सादले. वीरब्रह्म 1,500. प्रणम्य 2 2.5 3 3.5 3.5 प्रणम्य 3.5 प्रणम्य 1. श्रीपाद साधले 3,500 पॉइंट्स. प्रणम्य योगेश्वरी 2 4 4.5 प्रणम्य 4.5 5 5,000. वीरब्रह्म श्रीपाद साधले 5,000 पॉइंट्स. वीरब्रह्म 1. वीरब्रह्म श्रीपाद साधले 5,000 पॉइंट्स 2. प्रणम्य योगेश्वरी 5,500 5,500 1. श्रीपाद साधले तो प्रणम्य योगेश्वरी 5,500 2. प्रणम्य योगेश्वरी श्रीपाद साधले 5,500 सोल्ड. नेक्स्ट प्लेयर सिद्धू गोजरेकर. सिद्धू गोजरेकर 500. वीरब्रह्म 1000. साई क्रिकेटर्स 1000. हळूच हात वर करतोय. फोन केलेला काय रे तुला? 1000. गेल्या वर्षीचा खेळाडू रिटर्न करतोय. 1000. साई क्रिकेटर्स 1. 1000. सिद्धू गोजरेकर 2. सिद्धू गोजरेकर 3 सोल्ड. 2 साई क्रिकेटर्स. वाटेवरच ना सगळं दिसेल. अरे बाबा तिकडे उभं दिसेल ना. कुठे तिकडे दिसेल ना. नाही तसं दिसणार. वाईड अँगल दिसेल ना. वाईड अँगल दिसेल त्याला तसं काय फरक पडत नाही. वाईड दिसेल ना. वाईड अँगल सगळे दिसतील. 1,000 रे. असं म्हणतोय मी तुला. उभ्या तेवढंच दिसणार ना. हेच दिसणार तिकडे बाकी काही. अभिराम देसाई. अभिराम देसाई 500. योद्धा 500. अभिराम देसाई 500. योद्धा 1. योद्धा अभिराम देसाई 500 पॉइंट 2. 500 पॉइंट अभिराम देसाई. योद्धा 2. योद्धा 11 अभिराम देसाई 500 पॉइंट. ओरिएंटेशन लॉक दाखवतं. नेक्स्ट प्लेयर चंद्रशेखर आपटे. चंद्रशेखर आपटे एनिवन 500. वीरब्रह्म चक्रधर की चंद्रशेखर? चंद्रशेखर आपटे. हे चक्रधर ना. ए बाबा चंद्रशेखर आपटे 500 1000. 1,500. चक्रधर आपटे 1,500. वीरब्रह्म 1,500. 1. चक्रधर आपटे 1,500 पॉइंट. वीरब्रह्म 2. चक्रधर आपटे वीरब्रह्म 1,500 पॉइंट सोल्ड. नेक्स्ट प्लेयर अरे प्रणव माइंडकर आयोजक साई क्रिकेटर्स 500. 500. प्रणव माइंडकर 500. साई क्रिकेटर्स 1,000. ब्रह्मदेव देवगड 1,000 पॉइंट. प्रणव माइंडकर 1,000 पॉइंट. ब्रह्मदेव देवगड 1,001. प्रणव माइंडकर ब्रह्मदेव देवगड 1,000 पॉइंट. 2. प्रणव माइंडकर 1,000 पॉइंट. ब्रह्मदेव देवगड सोल्ड. नवीन प्लेयर आहे अथर्व आपला भाऊ आर्य काकांवर
आर्य कागदकर 500 वीरब्रह्म 500 वीरब्रह्म आर्य कागदकर आर्य कागदकर वीरब्रह्म 501 1000 योद्धा 1500 अरे वाईड अँगल होत नाही नाही असा बोर आडवा कर मरे ओरिएंटेशन लॉक आहे ओके ओरिएंट 1500 ना 2000 कोण आहे 2500 2500 वीरब्रह्म 2500 तू नाही लावला वर गेला ना वर केलेला हा तोच तो लावलास ना हा तेच हा त्याच्याकडे 2500 त्याच्याकडे 2500 हा, होय तेच. होय तुझ्याकडेच 2500 आहे वीरब्रह्म 2500 आर्य कागदकर 1 2 आर्य कागदकर वीरब्रह्म 3 सोल्ड कोणाला वीर ब्रह्म स्वस्तात मस्त काय नाव रे त्याचं? कोण कागदला आर्य कागदकर कितक्याला 2000 नाही 2500 पॉइंट्स 2500 पॉइंट्स वीरब्रह्म सुमित सुमित नेक्स्ट प्लेअर काय सेवला काय प्रणव नेट डिस्कनेक्ट केलं तर जाणार का नाही ते नाही ती नव्हे लॅपटॉप माझं नेट डिस्कनेक्ट करायचं आहे आणि ह्याचं कनेक्ट करायचं हे सेव्ह करायला पाहिजे का आधी होय होय सेव कर आधी ठीक आहे एक मिनिट तुझं आहे ना चालू कनेक्ट करायचं आहे बघ आम्ही डिलीट नाही कर काय नाही तू होणार ते हां ओके ह्याचं हे ओरिएंटेशन टाकायचं. लॉक कसं काय असं कसं असेल मी नाही बघा माझं हे प्रणव हे वाकडं आडवं होत नाही होतो रे पण ते विषय होणार. कसा विषय होणार काय विषय होणार टेबल सगळे दिसतात रे अरे झालं झालं का एक ब्रेक नाही आहे फक्त एक टेक्निकल फक्त ओरिएंटेशन रोटेट डिवाइस बॅग झालं ना नेक्स्ट हे बघ झालं चल पाणी बघा ना हे काय झालं तुला हवं? हे नाही होत रे काय होतं किती घ्यायचे 10 झाले हा त्याचे गाई घ्यायचे नाही नाही ह्याचं काय आलं विषय गाई घ्यायचे 10 झाले प्लेअर सांगूया काय ए या घंटे आम्ही जरा क्रॉस करूया ते बघ अरे ते काय क्रॉस करायची गरज नाही रे. आम्ही रॅप असतात रे काही नाही रे होणार बरोबर आहे सगळे पॉईंट काय नाही नाही चुकलं तर सांगतो हॅलो हॅलो साई क्रिकेटर्स गोवा आतापर्यंत एकूण 6 प्लेयर 2 3 4 ते जरा सोडून दे एकूण 5 प्लेअर आयकॉन धरून 5 प्लेअर झाले आहेत आणि 30,500 शिल्लक 34 माफ करा 34,500 शिल्लक साई क्रिकेटर्स गोवा बरोबर नेक्स्ट टीम आहे वीरब्रह्म आपण 10 प्लेयर 9 किती आले 9 प्लेयर ते तुझ्याकडे 10 मरे धावा कोण आयकॉन धरून 10 झाले 10 झाले धरून, धरून 10 आयकॉन धरून एकूण 10 प्लेअर झाले आहेत आणि 22,000 शिल्लक ओके नेक्स्ट टीम आहे ब्रह्मदेव देवगड आयकॉन धरून 6 प्लेअर झाले आहेत आणि शिल्लक रक्कम आहे 40,000 ब्रह्मदेव देवगड लक्ष द्या सगळ्यांनी एकूण 6 प्लेअर त्यांनी घेतले आहेत त्यांचे 40,000 रक्कम शिल्लक आहे हा त्याच्यानंतर VY स्पोर्ट्स एकूण 6 प्लेअर झाले आहेत आयकॉन धरून 6 प्लेअर झालेले आहेत 18,000 पॉईंट शिल्लक आहेत VY स्पोर्ट्स 18,000 पॉईंट शिल्लक आहेत योद्धा 11 एकूण 6 प्लेअर झाले आहेत नाही 6 बरोबर 6 6 प्लेअर झाले आहेत आणि शिल्लक रक्कम आहे योद्धा 11 36,000 योद्धा 11 36,000 शिल्लक आहे नेक्स्ट टीम लास्ट टीम आहे प्रणम्य योगेश्वरी एकूण 5 प्लेअर झाले आहेत आयकॉन धरून 5 प्लेअर आहेत आणि शिल्लक रक्कम 28,500 चालू करायचं 28,500 पणे प्रणव कुठे तो चार्जिंगला लाव चार्जिंग मोबाईल चार्जिंग लाव 20% झाले कुठे जायचंय तुला चल पुढचा प्लेअर अनंत प्रसाद कशाळीकर
काढला तू परत एकदा चालू करूया ऑप्शन. नेक्स्ट प्लेयर आहे एपीके अनंत प्रसाद कचाळीकर 500 वीरब्रह्म 500 वीरब्रह्म योद्धा 11,000 1,500 प्रणम्य 2,000 2,500 3 वीरब्रह्म 3,000 प्रणव योगेश्वरी 3.5 4 4.5 5 5.5 6 6.5 6 7 7.5 8 8.5 9 9 इथे 9.5 VY 9.5 10 10.5 11 VY 11 VY स्पोर्ट्स 11.5 प्रणम्य 12 लिमिट 12.5 ब्रह्मदेज झाले त्याप्रमाणे ब्लॉक 12.5 ब्रह्मदेज 1 13 VY 13 13 प्रणम्य प्रणव लिमिट चेक कशी करणार यश प्राइस किती आहे किती आहे रेजल्ट 8.5 किती 12.5 13 14 विवाय 14 विवाय 14,000 अनंत प्रसाद कचाळीकर मॅक्झिमम विवाय स्पोर्ट्स 15,000 पर्यंत बोली करू शकते मॅक्झिमम विवाय स्पोर्ट्स 14,000 एपीके 14,000 विवाय स्पोर्ट्स 1 14,000 पॉइंट्स विवाय स्पोर्ट्स एपीके 2 एपीके 14,000 पॉइंट्स सोल्ड टू विवाय स्पोर्ट्स. नेक्स्ट प्लेयर अवधूत करंबेळकर मॅन फ्रॉम राजापूर अवधूत करंबेळकर 500 योद्धा 500 अवधूत करंबेळकर 500 योद्धा 1 योद्धा 11 अवधूत करंबेळकर 500 2 अवधूत करंबेळकर योद्धा 500 3 सोल्ड. योद्धा प्लेयर पट्टावाट प्लेयर काढे दत्तप्रसाद फडके गोल्ड टोपी आणि हिरण्य एनीवन 500 लाव 500 डायरेक्ट 5,000 दत्तप्रसाद फडके ग्रुपवर सगळ्यात ऍक्टिव्ह माणूस काय बरे आहात 500 कोण आहे 500 दत्तप्रसाद फडके 1 2 3 अनसोल्ड दत्तप्रसाद फडके अनसोल्ड बाजूला. नेक्स्ट प्लेयर हेमंत मराठे हा बाजूला ठीक आहे बाजूला अनसोल्ड मध्ये टाक अरे अनसोल्ड मध्ये टाक. नेक्स्ट प्लेयर अक्षय साने 500 प्रणम्य योगेश्वरी 500 1000 वीरब्रह्म 1,500 2,000 2,500 3,000 3.5 4 4.5 5 5.5 6 6.5 7 7.5 8 8.5 ब्रह्मदेश 9 9.5 10 10.5 10.5 ब्रह्मदेश 11 11.5 12 12.5 13,000 प्रणम्य योगेश्वरी अक्षय साने 1 13,000 पॉइंट्स अक्षय साने 2 प्रणम्य योगेश्वरी अक्षय साने 3 सोल्ड.
मॅन फ्रॉम आरोस आरोस गिरीश काळे गिरीश काळे 500 ब्रह्मदेव 500 गिरीश काळे 500 13 ना ब्रह्मदेव 500 गिरीश काळे 1 गिरीश काळे 500 2 500 3 ब्रह्मदेव देवगड सोड गिरीश काळे नेक्स्ट प्लेयर ओमकार पाटणकर 500 विवाय स्पोर्ट्स 500 ओमकार पाटणकर 501 502 ओमकार पाटणकर विवाय स्पोर्ट्स 503 सोड पुढील प्लेयर सुमित मावळणकर एनिवन एल्स 500 ब्रह्मदेव 500 सुमित मावळणकर ब्रह्मदेव 500 501 502 एनिवन सुमित मावळणकर 500 ब्रह्मदेव देवगड सोल्ड पुढील प्लेयर तन्मय नातू तन्मय नातू 500 ब्रह्मदेव देवगड 500 बोनस योद्धा 11 1000 योद्धा 11 1000 तन्मय नातू 1500 वीरब्रह्म 2000 2500 3000 3500 4 4.5 5 5.5 6 6.5 7 7.5 8 8 तन्मय नातू ब्रह्मदेव देवगड 8000 ब्रह्मदेव देवगड 8000 तन्मय नातू 1 8000 ब्रह्मदेव देवगड 2 तन्मय नातू 8000 पॉइंट्स ब्रह्मदेव देवगड सोल्ड नेक्स्ट प्लेयर प्रसाद गोडोसकर गोडोस एक्सप्रेस 500 एनिथिंग 500 वीरब्रह्म प्रसाद गोडोसकर 500 1000 1500 योद्धा 11 2000 वीरब्रह्म 2001 2000 वीरब्रह्म 2500 प्रसाद कोठोसकर प्रणम्य योगेश्वरी 1 2500 पॉइंट्स प्रसाद कोठोसकर प्रणम्य योगेश्वरी 2 2500 प्रणम्य योगेश्वरी प्रसाद कोठोसकर सोल्ड नेक्स्ट प्लेयर शिवम बर्वे गोवन रे 500 वीरब्रह्म नवीन हातवर केला म्हणजे गोवा 500 1000 साई क्रिकेटर्स 1000 चुकून मागून ऑप्शन मध्ये साई क्रिकेटर्स 1000 पॉइंट्स शिवम बर्वे 1 आम्ही 5 1 शिवम बर्वे साई क्रिकेटर्स 1000 2 साई क्रिकेटर्स शिवम बर्वे 1003 सोल्ड नेक्स्ट प्लेयर कोण विराज दुबकर मॅन फ्रॉम कौठणी 500 योद्धा 500 बताला तुझा होताला 1000 वीरब्रह्म 1000 वीरब्रह्म कॅन्सल करतो
1000 वीरब्रह्म 1 विराज दुमकर 1000 1002 विराज दुमकर वीरब्रह्म 1000 पॉइंट सोड डेटा संबंध नेक्स्ट प्लेयर श्रेयस मुरवणे विराज दुमकर 1000 पॉइंट्स सोल्ड टू वीरब्रह्म नेक्स्ट प्लेयर है श्रेयस मुरवणे श्रेयस मुरवणे विराट याच्याकडे गेला अरे विराज गेला रे बाकीच्यांनी चर्चा करू नका सांगतोय ना त्याच्याकडे लक्ष द्या जरा दोनदा सांगितलं वीरब्रह्म 1000 पॉइंट्स विराज दुमकर सोल्ड पुढचा फोटो दाखवा नाव कोण रे नाव काय असं श्रेयस मुरवणे थांब थांब आत्ताचा प्लेअर जायचं फोटो दाखवा त्याला नाव कळायला हवं श्रेयस मुरवणे 500 विवाय स्पोर्ट्स 500 विवाय स्पोर्ट्स 1 श्रेयस मुरवणे 500 2 विवाय स्पोर्ट्स श्रेयस मुरवणे 500 सोल्ड नेक्स्ट प्लेयर मॅन फ्रॉम सांगेली जॉन्टी सचिन जडिये फोटो काय गरज नाही सचिन जडिये मॅन फ्रॉम सांगेली एक 501 विवाय स्पोर्ट्स 501 विवाय स्पोर्ट्स सचिन जडिये 502 फ्री आहे हो नाव सांग नवीन प्लेयर मॅन फ्रॉम गोवा उन्मेश्वर 500 वीरब्रह्म डेटा संपला माझा वीरब्रह्म 1 झाले आहे एक प्लेयर शिल्लक राहिले एक राहिले देऊची किती राहिले एकच नाही दोन प्लेयर नाही, दोन आहेत. दोन प्लेयर 1500 2000 2500 3 3.5 4 4.5 5 5.5 6 6.5 6.5 खेडेकर 6500 पॉइंट्स 7 7.5 7,500 उन्मेष खेडेकर लेफ्ट हँडेड बॅट्समन 8 8.5 वीरब्रह्म 1 8.5 वीरब्रह्म उन्मेष खेडेकर 9 9.5 वीरब्रह्म 9,500 पॉइंट्स 1 वीरब्रह्म 10 10.5 11 11.5 11,500 पॉइंट्स उन्मेष खेडेकर वीरब्रह्म 1 2 उन्मेष खेडेकर वीरब्रह्म 11,500 पॉइंट्स सोल्ड आता सगळ्या टीमचं लिमिट सांगतो तू दोन घेतले बाकीचे तुझे झाले दोन लिमिट सांग ना ओके साई क्रिकेटर्स गोवा साहेब तापले 8 प्लेयर घ्यायचे 33,500 शिल्लक साई क्रिकेटर्स गोवा 8 प्लेयर घ्यायचे 33,500 शिल्लक वीरब्रह्म 9,500 शिल्लक एकच प्लेयर घ्यायचा आहे 9,500 वीरब्रह्म दहीवडे एकच प्लेयर घ्यायचा आहे 9,500 शिल्लक पुढे ब्रह्मदेव देवगड एकूण 3 प्लेयर घ्यायचे अजून आणि 31,000 शिल्लक पुढे विवाय स्पोर्ट्स
4 प्लेअर घ्यायचे अजून आणि 3000 पॉईंट शिल्लक. आणि योद्धा 11 एकूण 5 प्लेअर घ्यायचे अजून 34500 शिल्लक. प्रणम्य योगेश्वरी 34500. प्रणम्य योगेश्वरी एकूण 6 प्लेअर अजून घ्यायचे आहेत. 7 प्लेअर झाले पाहिजे 6 घ्यायचे आहेत. 13000 पण शिल्लक. बस परत चालू करू आपण. नेक्स्ट प्लेअर महेश डोंगरे. डी महेश. 13चा स्कॉट. डी महेश डोंगरे 500. विवाह स्पोर्ट्स 500. 501 महेश डोंगरे विवाय स्पोर्ट्स 502 1000. प्रणम्य योगेश्वरी 1000. 1001 महेश डोंगरे 1001. 1002 महेश डोंगरे 1000 पॉइंट्स. प्रणम्य योगेश्वरी सोल्ड. मॅन फ्रॉम सत्तरी गोवा भार्गव जोशी. एक ऑलराउंडर खेळाडू भार्गव जोशी. भार्गव जोशी 500. साई क्रिकेटर्स 500. 1000 विवाय 1000 विवाय 1000 विवाय 1000 पॉइंट. 1 भार्गव जोशी 1500. साई क्रिकेटर्स 1500. 1501 भार्गव जोशी 1500. 2 भार्गव जोशी साई क्रिकेटर्स गोवा 1500 पॉइंट सोल्ड. तुला सॉरी 2000 ब्रह्मदेव बघितलं नाही. सॉरी ब्रह्मदेव 2000 भार्गव नाही खरोखर नाही. ब्रह्मदेश देवगड 2000 पॉइंट. भार्गव जोशी 1 भार्गव जोशी 2000 पॉइंट. ब्रह्मदेश देवगड 2 भार्गव जोशी सोल्ड. 2000 पॉइंट ब्रह्मदेश देवगड. तू मध्ये येशी तिची अपेक्षा नव्हती. नेक्स्ट प्लेअर व्यंकटेश भटसाळसकर. व्यंकटेश भटसाळसकर 1 व्यंकटेश भटसाळकर. 2 500 प्रणम्य योगेश्वरी 500 व्यंकटेश भटसाळकर. 501 502 व्यंकटेश भटसाळकर. 503 सोल्ड. प्रणम्य योगेश्वरी. नेक्स्ट प्लेअर प्रवीण बर्वे अँड फ्रॉम तळवणे. प्रवीण बर्वे 1 मॅन फ्रॉम तळवणे प्रवीण बर्वे 500 प्रणम्य योगेश्वरी 500. 501 प्रणम्य योगेश्वरी 500. 2 प्रवीण बर्वे 2 प्रणम्य योगेश्वरी 500 सोल्ड. नेक्स्ट प्लेअर राकेश पाटणकर 500 प्रणम्य योगेश्वरी 500. प्रणम्य योगेश्वरी 501 प्रणम्य योगेश्वरी 500. 2 राकेश पाटणकर प्रणम्य योगेश्वरी 500 सोल्ड. नेक्स्ट प्लेअर अनुज दामले लेफ्टी बॅट्समन प्रणम्य योगेश्वरी 500. प्रणम्य योगेश्वरी 501 500. अनुज दामले लेफ्टी बॅट्समन 502 प्रणम्य योगेश्वरी
1000 ब्रह्मदेश देवगड 1000 आधीचा प्लेअरचं नाव काय? 1000 पॉइंट्स ब्रह्मदेश देवगड 1500 1500 पॉइंट्स अनुज दामले प्रणम्य योगेश्वरी 1500 पॉइंट्स प्रणम्य योगेश्वरी 1500 पॉइंट्स अनुज दामले 1501 2000 ब्रह्मदेश 2000 2500 अनुज दामले प्रणम्य योगेश्वरी 2501 3000 ब्रह्मदेश 3000 3.5 4 4.5 5 5.5 6 6.5 7 7.5 8 8.5 9 9000 ब्रह्मदेश देवगड 9000 पॉइंट्स 9.5 10,000 ब्रह्मदेश देवगड अनुज दामले 10,000 पॉइंट्स 10.5 लिमिट संपलं रे तुमचं. योगेश्वरी प्रणव योगेश्वरी 10,000 पॉइंट्स लिमिट आहे आपलं 10,000 10,000 10,000ची लागणार तुझ्यावर 10 आहे. त्यांनी 10 लावलं 10,500 10 कशी? तुमचं 10 होतं अरे, त्याच्यावर तो जाऊ त्याला शकत लावलं नाही. नाही, 10 आहे. तुम्हाला 10ला येतं. तो 10 होता ओके 10,000 10,000 त्याच्यावर पुढे 10,000 अनुज दामले ब्रह्मदेश देवगड 1 2 अनुज दामले 10,000 पॉइंट्स सोल्ड टू ब्रह्मदेश देवगड नेक्स्ट प्लेयर चंद्रशेखर काकतकर चंद्रशेखर काकतकर 1 चंद्रशेखर काकतकर 1 2 चंद्रशेखर काकतकर 3 अनसोल्ड पुढे. नेक्स्ट प्लेयर महेश गाडगीळ फोटो दाखवायची गरज नाही ते सोप्यावर बघा महेश गाडगीळ गाडगीळ 1 महेश गाडगीळ 2 महेश गाडगीळ 3 अनसोल्ड पुढे रे. पुढे अनसोल्ड तिकडे खेळतो तो हातात धर. सगळे काढून जयेंद्र डेकवेकर फोटो दाखवा सिद्धू जयेंद्र डेकवेकर फोटो प्लीज. झूम कर. पालघर अरे सिद्धू डेकवेकर लेफ्टी बॅट्समन 1 500 साई क्रिकेटर्स 500 501 502 503 सोल्ड साई क्रिकेटर्स गोवा सिद्धू डेकवेकर हा सर्वेश बर्वे नेक्स्ट प्लेयर सर्वेश बर्वे थोडा फोटो दाखव रे सर्वेश बर्वे त्या मारण ते आमका हा म्हणजे लास्ट इयरचे बेस्ट बॅट्समन तुम्ही बॉलर सांगला अरे झूम कर झूम कर तुझं नाव काय सर्वेश बर्वे ए महेश केला गेला रे. महेश डोंगरे कोण? पाचशेला गेला. महेश डोंगरे. महेश डोंगरे 1000 हजार 1000 ह्याला गेला ना साईला. कोण साई क्रिकेट होता. होय होय आता कोण? महेश डोंगरे घेतला तू महेश शे. कोण आहे रे? महेश डोंगरे तू घेतला. नाही कोणी घेतला प्रणम्य योगेश्वरी प्रणम्य योगेश्वरीत घेतला. महेश डोंगरे ना 1000 पॉइंट्स 1000 पॉइंट्स हो 1000 पॉईंट 1000 पॉईंट रे त्याने घेतला. थांब जरा थांब. जरा हा ओके बरोबर. तिकडे काय घालता नाही तो तू कसा आला मला काय. कंट्रोल ओके ठीक आहे सर्वेश बर्वे 1 500 VY 1000 साई क्रिकेटर्स 1001 1002 सर्वेश बर्वे
1003 सोड. साई क्रिकेटर्स गोवा. सर्वेश नेक्स्ट प्लेयर चैतन्य बर्वे. सीबी 500 प्रणव योगेश्वरी 500 सीबी. 1000 1500 2000 2500 3 3.5 4 4.5 5 5.5 6 6.5 7 7.5 8 8.5 8.5 सीबी प्रणम्य योगेश्वरी. 8,500 प्रणम्य योगेश्वरी सीबी. 1 9 ब्रह्मदेव देवगड 9 9.5 10 10 ब्रह्मदेव देवगड सीबी. 10,001 10,002 10,003 सोड. बाकी कोणाकडे नाही 9 500 याचा उभा 10,000 टाकतो 10,000. तुझं किती 5,000 मध्ये फक्त बसलेला त्याच्याकडे जास्त. नेक्स्ट प्लेयर आदित्य पाटील. मॅन फ्रॉम गोवा 500 1000 1,500 2,000 2.5 3 3.5 4 4.5 5 5.5 6 6.5 7 7.5 8 8.5 9 9.5 10 आदित्य पाटील 10.5 आदित्य पाटील 10.5 साई क्रिकेटर्स गोवा. 1 साई क्रिकेटर्स गोवा आदित्य पाटील 10,500 पॉइंट्स. 2 10,500 पॉइंट्स आदित्य पाटील साई क्रिकेटर्स गोवा. 3 सोड. एकदा बॅट टाक. पुढे नेक्स्ट प्लेयर अण्णा बाकरे उर्फ लक्ष्मण बाकरे 500 प्रणम्य 500 1000 1.5 2 3 4 4.5 5 5.5 6 6.5 7 7.5 8 8.5 9 9.5 10 प्रणम्य योगेश्वरी अण्णा बाकरे. 1 2 अण्णा बाकरे 10,000 पॉइंट्स. 2 अण्णा बाकरे प्रणम्य योगेश्वरी 10,000 पॉइंट्स सोल्ड. प्लेयर रिटेन केलेला आहे. नेक्स्ट प्लेयर दत्तगुरु केळकर. फोटो दाखव रे. होतो नाही तो आम्ही 80 नंबर की काय वाजू हे होईल सगळे सोडलं. दत्तगुरु केळकर 1 दत्तगुरु केळकर 2 दत्तगुरु केळकर सोड. नेक्स्ट प्लेयर समीर बर्वे मॅन फ्रॉम गोवा. समीर बर्वे फोटो रे समीर बरोबर फोटो दाखव. प्रणव त्यांच्यावर फोटो दाखव. बाकी काय समीर अरे बाकी ज्यांना माहित कोणाला नसेल काय माहिती. लक्षात येत नाही रे. गोव्यातल्या रे समीर रे समीर बर्वे. समीर बर्वे साई क्रिकेटर्स गोवा. पण इंटरेस्टेड आहात का अजून तरी नाही. समीर बर्वे समीर बर्वे 1 समीर बर्वे 2 समीर बर्वे लाईव्ह बघतोय रे तो. समीर बर्वे मला सांग. अनसोल्ड मला नाव काही कोण नाही. अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर आहे स्पाय ओमकार कशाळीकर मॅन फ्रॉम माझा. ओमकार कशाळीकर त्यांचं झालं आटापलं यावर. एक प्लेअर आहे मला हे काय त्याचं? एक घ्यायचं आहे. 500 प्रणम्य ओमकार कशाळीकर 500 प्रणम्य योगेश्वरी 501 500 प्रणम्य योगेश्वरी
ओमकार कशाळीकर 502. येऊ रे. ओमकार कशाळीकर. प्रणम्य योगेश्वरी 500 पॉइंट्स. प्रणम्य योगेश्वरी ओमकार कशाळीकर लास्ट कॉल 500 सोल्ड. त्याला घरी जा ना, ए. याला बरोबर ए, घरी चला, घरी चला. गौरव पाटवडेकर. ठेवले पाहिजे ते. गौरव पाटवडेकर. ए नाही बदललं लूक बदललं. गौरव पाटवडेकर. अमोल लेट 2.0. 1 2 3 अनसोल्ड. सिलेक्शन चाललंय. नेक्स्ट प्लेयर. नाही नाही नेक्स्ट प्लेयर अथर्व काकतकर 500 वीरब्रह्म. 500 वीरब्रह्म. 1000 योद्धा लेवनाचा 1500. 1500 वीरब्रह्म. 2000 2500 3000 ब्रह्मतेज 3000 3.5 4 4 ब्रह्मतेज 4.5 5 5.5 6 6.5 7 7 ब्रह्मतेज 1 अथर्व काकतकर 7.5 वीरब्रह्म. अथर्व काकतकर 7.5 8 8.5 9 9.5 9.5 10 10 योद्धा 11 10 योद्धा 11 10 योद्धा 11 अथर्व काकतकर 10,000 पॉइंट्स. 1 2 9 बाजू मी सांगतो 9 बाजू त्याची 10,000 पॉइंट्स. त्याची याचे 9.5 आहेत रे. त्याचे 9.5 आहे बिडिंग तुझ्यावर 10,000 आहे. 9.5 पॉईंट आहे त्याच्याकडे. त्याने 9 लावले, त्याचे 9.5 झाले, तुझे 10 हो यो 9 सांगितलं याने 9.5 सांगितलं तू 10,000 पॉइंट. बरोबर आहे. 10,003 सोल्ड. अथर्व काकतकर सोल्ड टू योद्धा 11. पुढे नेक्स्ट प्लेयर वरद मुंडले 500 1000 1000 1,500 साई क्रिकेटर्स 2,000 2,500 2,500 2,500 3 3.5 4 4.5 5 5.5 6 6.5 6.5 वीरब्रह्म 7 7.5 8 8.5 9 9.5 10 हे 9.5 9.5 10 10.5 11 11.5 11.5 साई क्रिकेटर्स 12 12.5 13 13.5 13.5 साई क्रिकेटर्स वरद मुंडले 13,500 14 14.5 14.5 साई क्रिकेटर्स 15 15.5 साई क्रिकेटर्स 15.5 16 16.5 16.5 साई क्रिकेटर्स गोवा 17 17.5 17.5 साई क्रिकेटर्स गोवा 17.5 1 18 18.5 18,500 19 19.5 साई क्रिकेटर 19.5. तू लॉक 9.5 किलो लॉक 20 20 हा 23 ला लॉक 20 योद्धा 11 20 सोल्ड. हा बघ होय 20 20
नेक्स्ट प्लेयर तनु भट साळसकर. शंतनू भट साळसकर. ते झालं? पाचशे योद्धा शंतनू भट साळसकर 1 2 शंतनू भट साळसकर 500 सोल्ड. कोणी योद्धा इले प्रथमेश लिमये फोटो दाखव रे. 500 वाले शिल्लक प्रथमेश लिमये 1 कोण आहे 500 विवाय 1 प्रथमेश लिमये विवाय 2 प्रथमेश लिमये विवाय 3 सोल्ड. नेक्स्ट प्लेयर सोल्ड विवाय गणेश भट गणो बुलर गणेश भट रे गणे रे 500 योद्धा 500 साई क्रिकेटर्स 1000 गणेश भट साई क्रिकेटर्स 1000 1500 2000 साई 2.5 3 3.5 4 साई क्रिकेटर्स सोल्ड. गणेश भट. नेक्स्ट प्लेयर आदित्य लेले कुठला रे गोवा थोडी झूम कर. हॅलो असं देऊन टाकतात. येऊ देत ना काय लाईन आप कतार में तुझं नाव नसलं तरी तुला कोणाला देता येणार नाही. लेले आदित्य आदित्य लेले बरोबर प्लेयर हा. नवीन हा 500 योद्धा 500 आमच्याच जातो जेव्हा 500 सोड चल. आदित्य लेले अमोघ भावे हा वीरब्रह्म संघ त्यांच्यासाठी थांबलाय. अमोघ भावे 1 500 1000 1500 2000 3 3.5 4 वीरब्रह्म 4 कोणाचे तुझे 16 लॉक 4 प्लेयर घ्यायचे 16 शिल्लक आहे. 4000 वीरब्रह्म 4.5 5 5.5 6 6.5 7 7 7.5 8 8.5 8.5 साई क्रिकेटर 9,000 पॉइंट्स वीरब्रह्म संघ अमोघ भावे 9,000 पॉइंट्स 9.5 सोड 9.5 ला खतम रे तो 9.5 ला संपला. 9,500 पॉइंट्स अमोघ भावे साई क्रिकेटर्स गोवा सोड. पुढे गणपती भट 500 साई क्रिकेटर्स गोवा. तू लावलं 500 नाही तू 500 लावले 1000 साई क्रिकेटर्स
1000 साई क्रिकेटर्स 1 2 3 सोल्ड. साई क्रिकेटर्स गोवा गणपती भट कुणाल गोखले 500 ब्रह्मदेश 1000 विवाय 1500 2 अडीच 2500 ब्रह्मदेश 2500 ब्रह्मदेश 2500 ब्रह्मदेश देवगड 1 3000 3000 3000 3500 4 4 वीरब्रह्म 4000 कुणाल गोखले वीरब्रह्म याचं लिमिट झालं ना 4000 वीरब्रह्म 1 कुणाल गोखले 1 कुणाल गोखले वीरब्रह्म 2 3 सोड. आता अनसोल्ड बरं सगळ्यांचे प्लेअर सांगितलं कुणाल गोखले कितीला घेतला 4.5 ना ए आ- 4000 ना रे ए वा- 4 कुणाल 4 तो हा गणपती पण कितीला गेले रे 1.5 ना हो नाही 1000 एक असं नाही, ते अपडेट कसं आहे? ते आपण एक कसं दाखवतो कुणाला आता त्याला इथून एक दाखवलं बोल नाही, झाले सोड इथे गॅप पडले. नाही कोणते बरं सोडून दे. विवा योद्धा 11 विवायला अजून माफ करा विवाय स्पोर्ट्स 2 प्लेअर घ्यायचे तिथून 2 घ्यायचे किती आले इथे लिहिलं नाही बहुतेकाने. प्रथमेश लिमायनं घेतलाय 10 प्लेअर झाले ना 10 प्लेअर झाले 3 घ्यायचे. थांब रे जरा ते नंतर घेऊया 2 मिनिटं 2 मिनिटं नाही किमान 13चा स्क्वॉड थांब करायचा करूया हो, करूया 2 मिनिटं 13चा कंपल्सरी आहे स्क्वॉड. 10 घ्यायचे थांब रे जरा ऐकून घ्या विवाय स्पोर्ट्स अजून 3 प्लेअर घ्यायचे आहेत 1500 पॉईंट शिल्लक आहेत अडीच माफ करा 2500 पॉईंट शिल्लक आहेत 2500 त्याच्यानंतर साई क्रिकेटर्स गोवा 7000 शिल्लक 2 प्लेअर घ्यायचे झाले त्यांचे सॉरी सॉरी साई क्रिकेटरचे झाले का मी तुला सांगतो कोणाकोणाचे झाले. प्रणव योगेश्वरीचे 12 एकच घ्यायचे त्याला. एक साई कोणाला? क्रिकेटर्स एक घ्यायचा. त्याच्यानंतर वीरब्रह्म एक एकच घ्यायचं एक घ्यायचं की दोन एक घ्यायचा. एक घ्यायचं एक घ्यायचा त्यांचा साई क्रिकेटर. इकडचं नको मोठं पण विवायला 2-3 घ्यायचे ब्रह्मदेव देवगडला अजून 2 प्लेअर आहेत ब्रह्मदेवचे झाले रे होय रे 2 2 घ्यायचे आहेत 13 13 एकच एकच ते 11 लिहिले 9000 शिल्लक आहे शेवटचा प्लेअर कोण? कोणी देऊ पुण्यामध्ये? शेवटचा मी घेतला लास्ट 9000 शिल्लक आहे तुमचे एकानच बसा रे सगळं सांगतो थांब. हा प्रणव योगेश्वरी स्क्वॉड कंप्लीट झालेली आहे. कुणाल गोखले म्हणजे दयानंद भिडे वीरब्रह्म स्क्वॉड कंप्लीट. साई क्रिकेटरचा साई क्रिकेटर्स 2 प्लेयर एक प्लेअर घ्यायचा आहे कोण घेतला नाही एक घ्यायचं आहे एक घ्यायचं आहे. कोण कसं घ्यायचा का गणपती भट घेतला म्हणजे शेवटी मॅच हो चालू 13 प्लेयर साई क्रिकेटर्स प्लेअर किती झाले आपले 13 झाले. ह्याच्यात कोणीतरी एक जास्त एक क्रीडे यादी यादी 12 झाले रे एक राहिलं रे थांब प्लेअर सांग थांब रे घंटा छोड घाले. प्लेअर सांग महेश पाठक त्रिमूर्ती वझे नाही नाही त्याच्यात नाही हा त्रिमूर्ती वझे कृष्णा जोशी सिद्धू गुजरेकर गिरीश काळे गिरीश काळे ते गेलं. हा आमचा तो इथे दिला तेच झाला सर ते घे जॉन्टे असतो जॉन्टे असतो. बाबा इथे दिलं आम्ही गिरीश काळेचं नाव दिलं गणेश काळे म्हणून गेला. सगळे घातले जॉन्टे. हो घेतलं ब्रह्मदेव नाही त्याच्यात दिलं. हा ओके चल पुढे चला त्यांचं एक घ्यायचं आहे बरोबर. योद्धा 11 एक प्लेअर घ्यायचा अजून आपल्या बरोबर केले. योद्धा 11 एक प्लेअर घ्यायचा आहे. ब्रह्मदेव देवगड एक प्लेयर घ्यायचा आहे अजून. विवाय स्पोर्ट्स अजून 3 प्लेयर घ्यायचे. बिडिंग करायची. मारून का माहिती ठीक आहे
रॅन्डम काढ रे रॅन्डम काढ चल काय काढ रे का वाटत तो पहिला अनसोल्ड प्लेअर मध्ये पहिले नाव आहे दत्तगुरु केळकर. कोण आहे? 13चा कंपल्सरी स्क्वॉड आहे हा. 13चा कंपल्सरी स्क्वॉड आहे. फोटो हवा तर एकदा बघा परत. नाही आला तर अगोदर नियम सांगितलेले आहेत, संघ जबाबदार. कोण आहे? दत्तगुरु केळकर. दत्तगुरु केळकर योद्धा 11. दत्तगुरु केळकर ते आम्हाला त्याने ऑलराऊंडर म्हणून टाकलेलं बहुतेक. प्रणव जरा चेक कर काय टाकलंय त्याने. पुढचं घेतो बरं गौरव अरे कसं पुढचं घेणार त्याला प्लेअर जर हवा असेल तर वाटोडेकर घ्यायचा. आहे तो बघ रे, तो बघ कोणाला हवाय? ए जय घ्या, जयेश जयेश नाटक पात्र आहे ते. पुढे पुढचा कोण? दत्तगुरु केळकर कोणाला हवाय का? प्लेअर बघा पुढे. नेक्स्ट आहे गौरव भाटवडेकर. गौरव भाटवडेकर पण तू फिरा नको त्याच राहू. तेच राहू रे गौरव भाटवडेकर. समीर बर्वे साई क्रिकेटर्स 500. समीर बर्वे साई क्रिकेटर्स 500. चल चल एक दोन तीन कॉल मी तुझ्यातच आहे माझ्यावर काय तो बाहेर उभा आहे. साई क्रिकेटर्स 500 समीर बर्वे. चल 500 समीर बर्वे. बोल रे, चल रे. आपले कोण लक्ष दे. 1000 1,500 सोड. हा समीर बर्वे साई क्रिकेटर्स गोवा सोड. नेक्स्ट आहे महेश गाडगीळ 500 ब्रह्मदेव देवगड 500. 1,000 1,500 ब्रह्मदेव 1,500 ब्रह्मदेव. 1 2 सोड 3 सोड. ब्रह्मदेव देवगड महेश गाडगीळ 1,500. नेक्स्ट प्लेअर आहे किरण तामणकर. फोटो दाखव रे. 1,500 ना. होय 1,500. 1,500 किरण तामणकर. कोण असेल तर आज घ्या मग माप मारा घ्या आता. किरण तामणकर पुढे चल. अनसोल्ड घ्यायला हवे त्याच्यातले कोण. घ्यायलाच हवेत त्यांना. दत्तप्रसाद बडगे अरे त्यांना कंपल्सरी घ्यायची आहेत प्लेअर. आम्ही मीटिंग करतोय कशाला नावाला. कंपल्सरी प्लेअर घ्यायचे आहेत हा. योद्धा पॉईंट नसलं तर नाही. तुझी झाली ना स्क्वॉड. त्यांचे स्क्वॉडच व्हायचे. यांची स्क्वॉड व्हायची त्यांना अनसोल्ड. ज्यांचे प्लेयर्स राहिले आहेत 5 इथे 4 प्लेयर 5. चिठ्ठीत घ्यायला. कोण भटसाळेस्कर. ए पणे कोण भटसाळेस्कर. पणे शंतनू सोल्ड झाला. तुमचं ना तुमचं झालं. दोघांचं राहिलं. शंतनू सोल्ड झाला. आमचं राहिलं आणि यांचं राहिलं जय घ्यायचं. हा शंतनू कधीच सोल्ड झाला. शंतनू गेला. लक्ष द्या. हे बघा जर मीटिंगले प्लेअर घेतला ऐकून घ्या. जर